Hello and welcome all. This is the third part of unit number 2, that is magnetic circuit and electromagnetism. In the first and second part, we will discuss about the comparison of the electrical and magnetic circuit as well as series and parallel magnetic circuits, leakage flux and Hopkinson leakage coefficient as well as flux, flux density, reluctance, magnetic field density, MMF, magnetic field intensity. So in this particular lecture, we are going to know about the Faraday's law of electromagnetic induction. So तुम्हाला 12वीत किंवा 10वी मध्ये झालेला आहे Faraday's law. आपण पुन्हा एकदा एक रिव्हिजन करून घेऊ. So this is the Faraday's law. Faraday sum up the above fact into two laws known as Faraday's laws of electromagnetic induction. First law is it states that whenever the magnetic flux link with the circuit changes, an EMF is always induced in it. बघा काय असतं फर्स्ट लॉ फॅराडेजचा फर्स्ट लॉ काय असतो तर जेव्हा मॅग्नेटिक फ्लक्स एखाद्या सर्किटला लिंक होतो तर त्यावेळेस नेहमी ईएमएफ प्रोड्यूस होतो. ओके, जिथे मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होतो तिथे ईएमएफ प्रोड्यूस होतो. whenever a conductor cut magnetic flux and EMF induced in the conductor. बघा एखादा मॅग्नेटिक फ्लक्स आहे आणि त्या मॅग्नेटिक फ्लक्सला कंडक्टरने कट केलेले आहे, त्याच्या आतून कंडक्टर जातोय तर तिथे काय तयार होणार ईएमएफ इंड्यूस होणार. कोणावर होणार तर कंडक्टरवर होणार. ओके, बघा काय सांगितलेलं आहे फर्स्ट लॉ, ज्या वेळेस मॅग्नेटिक फ्लक्स असेल तो लिंक झालेला असेल किंवा एखाद्या मॅग्नेटिक फ्लक्स मधून कंडक्टर पास होत असेल तर त्यामध्ये ईएमएफ हा प्रोड्यूस होत असतो. नाउ Faraday's second law is state that the magnitude of the induced EMF is equal to the rate of change of flux linkage. तर EMF जो जनरेट झालेला आहे तर त्याची जी मॅग्निट्यूड असणार आहे ती कशी असणार आहे, इट इज इक्वल टू द रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स लिंकेज. तर फ्लक्स लिंकेजचा जो रेट ऑफ चेंज असतो त्याच्याशी इक्वल असणार आहे काय EMF ची मॅग्निट्यूड. बघा फर्स्ट लॉ आपल्याला EMF इंड्यूस कसं झालेलं आहे ते सांगतोय, कारण की मॅग्नेटिक फ्लक्स हा कट होतो त्यामुळे EMF जनरेट झालेला. आता हा जो EMF आहे याची मॅग्निट्यूड ही इक्वल असते, कोणासारखी असते तर फ्लक्स लिंकेज सारखी असते. ठीक आहे. Now explanation is given here. Suppose a coil has N turns and flux through it changes from an initial value of 5 Webers to the final value of 5 Webers in time t seconds. Then remembering that by flux linkages means the product of the number of turns and the flux linkage with the coil, we have initial flux linkage is equals to N∅1 add final flux linkages that is N∅2. So we get the induced EMF is equals to E. ओके, ई ने आपण इंड्यूस ईएमएफ ला रिप्रेझेंट करतो. सो ई इज इक्वल्स टू N∅2 minus N∅1 divided by T Weber per second or volts, or E is equals to N∅2 minus ∅1 divided by T volts. बघा काय सांगितलेलं आहे तर एक कॉइल आहे आणि त्या कॉइलला N नंबर ऑफ टर्न्स आहे. ठीक आहे, तिथे फ्लक्स पण प्रोड्यूस झालेला आहे, फ्लक्स फ्लो होतोय. तर फ्लो कसा होणार आहे तर त्याची इनिशियल कंडिशन जी असणार आहे फ्लक्सची ती म्हणजे ∅1. इनिशियली तो ∅1 असणार आहे आणि फायनल व्हॅल्यू फ्लक्सची ∅2 असणार आहे. आणि ही इनिशियल टू फायनल क्रॉस करण्यासाठी त्याला टाइम किती लागतोय t लागतोय. नंबर ऑफ टर्न्स आहे n. तर आपल्याला फ्लक्स लिंकेज काढायचं आहे. सो वी नो दॅट फ्लक्स लिंकेज इज अ प्रोडक्ट ऑफ नंबर ऑफ टर्न्स अँड फ्लक्स, म्हणजे n आणि ∅चा प्रोडक्ट असतो. सो वी गेट N∅1 for the initial flux linkage and N∅2 is a final flux linkage. आपल्याला इंड्यूस EMF काढायचा. आता EMF काय असतो फ्लक्स लिंकेज डिवायडेड बाय टाइम. ओके, सो टाइम आपल्याला माहिती आहे t. सो फ्लक्स लिंकेज आपल्याला पण माहिती आहे, फायनल फ्लक्स आणि इनिशियल फ्लक्स माहिती आहे. मग याचा चेंज काढायचा आहे. चेंज म्हणजेच काय तर याला सबस्ट्रॅक्ट करायचं आहे. सो फायनल मायनस इनिशियल दॅट इज N∅2 minus N∅1 divided by T. T is a time. ओके, बघा हा आला तुमचा EMF. EMF आपण E ने डिनोट केलेला आहे आणि त्याचं युनिट इथे दिलेलं आहे वेबर पर सेकंड. बघा वेबर का दिलेलं आहे तर वेबर युनिट आहे ∅चं, म्हणजे फ्लक्स आपण वेबर मध्ये मेजर करतो आणि खाली T आहे डिनॉमिनेटरला. T म्हणजे टाइम. टाइम कशात मेजर करतो आपण सेकंड मध्ये, त्यामुळे वेबर पर सेकंड. सिमिलरली वी कॅन कॉल E as व्होल्ट, दॅट इज EMF as व्होल्ट. EMF म्हणजेच काय व्होल्ट मध्ये आपण त्याला रिप्रेझेंट करू शकतो, कारण की हा एक प्रकारचा व्होल्टेजच असतो. ठीक आहे. सिमिलरली आता बघा N आणि इथे पण N आहे, N कॉमन घेतलेला आहे सिंपल फक्त. तर N आहे इकडे ∅2 minus ∅1 divided by T. सेम फॉर्म्युला आहे, फक्त इथे N कॉमन घेतलेला आहे. ओके, आणि
unit is given here, that is volt. So putting the above expression in the differential form we get. आता हे जे इक्वेशन आहे याला डिफरन्शियल फॉर्म मध्ये टाकायचं आहे. सो E is equals to d by dt n phi which is equals to n d by dt volts. ओके, सो E चा फॉर्म्युला आपल्याला मिळाला n d by dt. ओके, आणि कशामध्ये मेजर केलेले ते व्होल्टमध्ये. Usually a minus sign is given to the right hand side expression to signify the fact that the induced EMF set up current in such direction that magnetic effect produced by it opposes the very cause producing it. So E is equals to minus n d phi by dt volt. तर काय सांगितलेलं आहे की इथे ना मायनस साइन दिलेली असते. आता मायनस साइन का दिलेली असते? EMF ची जी डायरेक्शन असते ती अपोजिट असते. कोणाच्या डायरेक्शन नाही तर फ्लक्सच्या डायरेक्शन. ठीक आहे, फ्लक्स आणि EMF ची डायरेक्शन ही अपोजिट असते, त्यामुळे आपण इथे मायनस साइन पुट करतो. ओके, फॅराडेज लॉ समजलं तुम्हाला? परत एकदा रिवाइज करत होते. फॅराडेज लॉ मध्ये दोन टाइप्स पडतात, फॅराडेज फर्स्ट लॉ आणि फॅराडेज सेकंड लॉ. फर्स्ट लॉ मध्ये आपल्याला EMF जनरेट करायचा होता. सेकंड लॉ मध्ये जो EMF आहे त्याची मॅग्निट्यूड कशी आहे? त्याची मॅग्निट्यूड आहे फ्लक्स लिंकेज एवढी. ठीक आहे, हे झाले दोन लॉ. त्यानंतर एक्सप्लेनेशन मध्ये आपण दिलेलं आहे की मॅग्नेटिक लिंकेज जे फ्लक्स लिंकेज आहे ते फ्लक्स लिंकेज काय असतं? इट इज अ प्रोडक्ट ऑफ नंबर ऑफ टर्न्स अँड flux. So we need to calculate EMF. So EMF is number of turns into flux divided by time. Okay, so final आणि इनिशियल व्हॅल्यू आपण काढलेला होता फ्लक्स लिंकेजेसच्या, तर त्यामध्ये सबस्ट्रॅक्ट केलेलं आहे आणि त्याला सिम्पली टी ने डिवाइड केलेलं आहे. सो वी गेट इंड्युस्ड EMF. ओके, आता ह्या इंड्युस्ड EMF ला डिफरन्शिएट करायचं होतं. सो डिफरन्शिएट कसं करणार? डी बाय dt ने त्याला डिफरन्शिएट केलेलं आहे. सो आपल्याला फायनल इक्वेशन भेटलेलं आहे E is equals to n d by dt. ओके, n d by dt. पण EMF ची डायरेक्शन आणि फ्लक्स ची डायरेक्शन ही कशी असते? अपोजिट असते, त्यामुळे आपण तिथे मायनस साइन पुट करतो. सो वी गेट फायनल इक्वेशन ऑफ E, that is E is equals to minus n d phi by dt volts. Okay, now self-inductance. Imagine a coil of wire similar to the one which is shown in this figure connected to the battery through a resistor. तर बघा, ही एक कॉइल आहे आणि याला एक बॅटरी कनेक्ट केलेली आहे विथ द हेल्प ऑफ रेझिस्टर. It is found that whenever an effort is made to increase current and hence flux through it is always opposed by the instantaneous production of the counter EMF self-induction. Energy required to overcome this opposition is supplied by the battery, as will be fully explained later on. This energy is stored in the additional flux produced. If now an effort is made to decrease the current and hence the flux, then again it is delayed due to the production of the self-induced EMF, this time in the opposite direction. This property of the coil, due to which it opposes any increase or decrease the current of flux through it, is known as self-inductance. It is quantitatively measured in the terms of coefficient of the self-induction, that is L. This property is analogous to the inertia in the material body. We know the experience that initially it is difficult to set a heavy body into motion, but once in motion, it equally difficult to stop it. Similarly, in a coil having a large self-induction, it is initially difficult to establish a current through it, but once established, it is equally difficult to withdraw it. Hence, self-induction is the sometimes analogous called as electrical inertia or electromagnetic inertia. तर बघा काय सांगितलेलं आहे, एक कॉइल आहे, कॉइलला वायर बाउंड केलेली आहे आणि कॉइलला आपण बॅटरी सोर्स लावलेला आहे. आता सपोज जर आपल्याला करंट इन्क्रीज करायचं आहे, म्हणजे करंट इन्क्रीज झालाच म्हणजे काय? फ्लक्स पण इन्क्रीज होणार, राईट? तर करंट इन्क्रीज जेव्हा करतो आपण तेव्हा तिथे EMF प्रोड्यूस होतो, म्हणजेच तो त्याची डायरेक्शन काय येणार आहे? तर निगेटिव्ह डायरेक्शन येणार आहे, अपोजिट डायरेक्शन येणार आहे. काउंटर EMF प्रोड्यूस होतोय. काउंटर EMF म्हणजेच काय? तर सेल्फ इंडक्शन होतोय तिथे, बरोबर? तर त्यामुळे काय होणार आहे? आपल्याला जी एनर्जी आहे ती एनर्जी जर ओव्हरकम करायची असेल तर तुम्हाला बॅटरी सोर्स लावावा लागणार आहे. ओके, सिमिलरली जेव्हा आपण करंट जो आहे तो डिक्रीज करण्याचा प्रयत्न करू, म्हणजेच काय? तुमचे फ्लक्स पण डिक्रीज होणार आहे. तर सिमिलरली काय होणार आहे? सेल्फ इंडक्टन्स इथे फॉर्म होणार आहे, म्हणजे EMF प्रोड्यूस होणार आहे. परत त्याची डायरेक्शन कशी असणार आहे? अपोजिट डायरेक्शन असणार आहे. ठीक आहे, आणि ही पण प्रॉपर्टी कोणामुळे तयार होणार आहे? तर सेल्फ इंडक्शन मुळे तयार होणार आहे. कळलं? आता हा जो सेल्फ इंडक्शन आहे
हा आपण L ने डिनोट करतो. ओके, आणि ही जी प्रॉपर्टी आहे ही अॅनालॉगस आहे. कोणासोबत अॅनालॉगस आहे? तर इनर्शिया ऑफ मटेरियल बॉडी सोबत. इनर्शिया म्हणजे काय? जडत्व. ठीक आहे, एखादी बॉडी आहे, एखाद्या बॉडीला आपण एका मोशन मध्ये पुट करण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, आता सपोज राऊंड मोशन आहे आणि त्याच्यामध्ये एखाद्या बॉडीला पुट करायचा प्रयत्न करतोय, तर आपल्याला डिफिकल्टी येणार आहे, कारण की त्या मोशन मध्ये एखाद्या बॉडीला, स्टेशनरी बॉडीला पुट करणे म्हणजे आपल्याला फोर्स तिथे लागणार आहे. सिमिलरली एकदा ती बॉडी मोशन मध्ये गेली, पण आता त्या बॉडीला त्या मोशन मधून बाहेर काढायचंय, तरी आपल्याला फोर्स लागणार आहे, जास्त फोर्स लागणार आहे, कारण की मुव्हिंग बॉडीला स्टेशनरी फोर्स मध्ये कन्वर्ट करायचंय. तर ही जी प्रॉपर्टी आहे हिला आपण म्हणणार आहोत इनर्शिया. तर सेम हीच जी प्रॉपर्टी आहे ही सेल्फ इंडक्टन्स म्हणून काम करत असते. तर हे दोघी अॅनालॉगस प्रॉपर्टी आहे. सेल्फ इंडक्शनला कधी कधी इलेक्ट्रिकल इनर्शिया पण म्हणू शकतो आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक इनर्शिया सुद्धा आपण म्हणू शकतो. ओके, नाउ द कोएफिशिएंट ऑफ सेल्फ इंडक्टन्स that is L. It may be defined in any one of the three ways given below. So the first way is first method for the L, that is coefficient of self induction. The coefficient of the self induction of the coil is defined as the Weber turns per ampere in the coil. So Weber turns तुम्हाला समजलं असेल की काय आहे. एक तर टर्न्स आहे म्हणजे नंबर ऑफ टर्न्स आलेले आहे. वेबर कसलं युनिट आहे? तर फ्लक्स युनिट आहे. नंबर ऑफ टर्न्सला आपण एन ने डिनोट करतो, वेबरला कशाने डिनोट करतो? फाय ने. N5 पर दिलेलं आहे. एम्पियर इन द कॉइल. सो एम्पियर इन द कॉइल इज गिवन एज I, that is current. So N5 divided by current. हा I आहे. Okay, this is not L, this is I. So we get formula for L is equals to N5 divided by I. By Weber turns, it means the product of flux in Webers and the number of turns with which the flux is linked. In another word, it is flux linkage of the coil. So this is the flux linkage. जसं मी तुम्हाला सांगितलं, N म्हणजे number of turns असतात, phi म्हणजे flux असतो, आणि product of number of turns and flux is the flux linkage. Okay, consider a solenoid having n turns and carrying the current of I amperes. If the flux produced is 5 Webers, the Weber turn is N5 and hence Weber turns per ampere, that is N5 divided by I. So by definition, equation for L is equals to N5 divided by I. हा I आहे, लक्षात ठेवायचं सगळ्यांनी, हा I आहे. ते प्रिंट मिस्टेक झालेली आहे. This is not L, this is I. Okay, the unit of self inductance is Henry. So L चं युनिट काय येणार आहे? हेनरी येणार आहे. ओके, इफ इन द अबाउट रिलेशन N5 is equals to 1 Weber turns, I is equals to 1 ampere, then L is equals to 1 Henry. ओके, प्रत्येकाची व्हॅल्यू जर 1 पुट केली तर आपल्याला उत्तर काय भेटणार आहे? L चं, that is self inductance चं, L is equals to 1 Henry. Hence a coil is said to have a self inductance of 1 Henry if a current of the 1 ampere when flowing through it produce flux linkages of 1 Weber turn in it. Therefore, in above relation becomes L is equals to N5 divided by I Henry. ओके, तर बघा काय सांगितलेलं आहे. जेव्हा एखादी कॉइल आहे आणि तिच्यात 1 हेनरी एवढा सेल्फ इंडक्टन्स आहे असं म्हटलं जातं. कधी म्हटलं जातं? जेव्हा 1 अँपियर एवढा करंट तिच्यातून फ्लो होत असेल आणि त्याचा फ्लक्स आणि नंबर ऑफ टर्न्स हे सुद्धा 1 असतील, त्यावेळेस तुमचं सेल्फ इंडक्टन्स काय राहणार आहे? तर 1 हेनरी राहणार आहे. तर बघा आता एक्झाम्पल आपण बघणार आहोत. सर्वात पहिले बघा, यांनी 960 टर्न्स दिलेले आहे, रेझिस्टन्स दिलेला आहे 50 ओहम, व्होल्टेज दिलेला आहे 230 व्होल्ट्स अँड द मॅग्नेटिक फ्लक्स लिंकिंग इन द कॉइल. फ्लक्स दिलेला आहे आपल्याला 0.05 वेबर. ओके, कॅल्क्युलेट करायचं आहे सेल्फ इंडक्टन्स ऑफ द कॉइल. ओके, म्हणजेच काय? L कॅल्क्युलेट करायचं आहे. So we have number of turns N. आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, L is equals to N5 divided by I. Okay, this is I. So N is equals to what? N is equals to number of turns, that is 960. Phi is given, that is 0.005 आणि I. So I आपल्याला दिलेला नाहीये, तर I कसं काढणार? आपल्याला इथे रेझिस्टन्स दिलेला आहे, इथे व्होल्टेज दिलेला आहे. सो आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, V is equals to IR. म्हणजेच काय? I is equals to V divided by R. So V आहे 230 divided by 50. We get current. So 230 divided by 50, we get 4.6 amperes current. Okay, put करायचं या इक्वेशन मध्ये. So number of turns 960, flux 0.005 and I is 4.6. So we get L is equals to 1.0435 Henry. आता एनर्जी स्टोअर किती झालेली आहे तेही विचारलेलं आहे. सो एनर्जी स्टोअर which is equals to 1/2 Li square. फॉर्म्युला पाठच करून ठेवायचा. एनर्जीचा फॉर्म्युला काय येणार आहे? 1/2 Li square. So 1/2 as it is येणार आहे.
एल म्हणजे काय तुमचा जो आता काढला तो फ्लक्स लिंकेज, एल काढलेला आहे 1.0435 ओके, आणि आय स्क्वेअर, आय काढलेला आपण 4.6 चा स्क्वेअर, सो वी गेट एनर्जी स्टोर्ड ॲज 11.04 जूल. एनर्जी स्टोअरचं युनिट काय असणार आहे तर जूल असणार आहे. ओके, नाउ द सेकंड मेथड. आता सेकंड मेथड आपण बघणार आहोत. सेकंड मेथड फॉर एल that is self inductance. We have seen the article 6.20 that flux produced in the solenoid is so phi is equals to flux. सोलेनॉइड मध्ये किती फ्लक्स प्रोड्यूस झालेला आहे त्याचं इक्वेशन दिलेलं आहे. phi is equals to ni divided by l divided by mu 0 mu r a. तर बघा सर्वात पहिले आपण आर्टिकल 6.20 बघू. त्यामध्ये दिलेलं आहे फ्लक्सचं इक्वेशन. ते पहिले समजून घेऊ, त्यानंतर आपण इकडे येऊ. ओके, सो दिस इज द आर्टिकल. बघा या आर्टिकल मध्ये सांगितलेलं आहे एक सोलेनॉइड आहे आणि सोलेनॉइडची लेंथ आहे एल मीटर. त्यानंतर एरिया दिलेला आहे, यांनी सोलेनॉइडचा एरिया दिलेला आहे ए. नंबर ऑफ टर्न्स दिलेले आहे, सो दिस इज द नंबर ऑफ टर्न्स दॅट इज एन. आणि यामधून करंट फ्लो होतोय, तो करंट म्हणजे आहे आय. सो मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ इथे काढलेली आय इज इक्वल्स टू एन आय डिवायडेड बाय एल. ठीक आहे, मॅग्नेटिक स्ट्रेंथ आपण बघितलेली आहे, काय असते मॅग्नेटिक स्ट्रेंथ फॉर्म्युला बघितलेला आहे आणि त्याची डेफिनेशन सुद्धा बघितलेली आहे. ठीक आहे, सो मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथचं युनिट राहणार आहे एटी डिवायडेड बाय एम, दॅट इज 80 बाय एम. तर एन इंटू आय डिवायडेड बाय एल आहे. आणि आपल्याला फील्ड माहिती आहे, मॅग्नेटिक फील्ड दॅट इज बी विच इज इक्वल्स टू म्यू 0 म्यू आर एच. ठीक आहे, हा एचच्या ठिकाणी हे इक्वेशन पुट केलेलं आहे, सिंपल आहे. सो बी इज इक्वल्स टू म्यू 0 म्यू आर ॲज इट इज, एचच्या जागेवर एन आय डिवायडेड बाय एल पुट केला, सो एन आय डिवायडेड बाय एल. सो बी म्हणजेच काय मॅग्नेटिक फील्ड, त्याचं युनिट काय येणार आहे वेबर पर मीटर स्क्वेअर. सो टोटल फ्लक्स प्रोड्यूस, आता फ्लक्स काढलेला आहे phi विच इज इक्वल्स टू बी इंटू ए. ओके, बी आणि ए चा मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला फ्लक्स निघतो. बी चा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे म्यू 0 म्यू आर एन आय डिवायडेड बाय एल. ऍज इट इज लिहून घेतलेलं आहे म्यू 0 म्यू आर एन आय डिवायडेड बाय एल आणि इंटू ए केलेलं आहे फक्त. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर फ्लक्स. याला फक्त रिअरेंज केलेलं आहे, सो वी गेट phi इज इक्वल्स टू एन आय डिवायडेड बाय एल अपॉन म्यू 0 म्यू आर ए. सो रिअरेंज करताना अशा पद्धतीने काय केलेलं, आता हा प्रश्न पडलेला असेल तर आपल्याला माहिती आहे एन आय म्हणजे काय असतो मल्टिप्लिकेशन ऑफ नंबर ऑफ टर्न्स आणि करंट आणि नंबर ऑफ टर्न्सचं मल्टिप्लिकेशन असतं. म्हणजेच काय, द न्यूमरेटर एन आय विच प्रोड्युसेस मॅग्नेटायझेशन इन द मॅग्नेटिक सर्किट इज नोन ॲज मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स. सो आपण बघितलं होतं एमएमएफ ला आपण एन आय ने रिप्रेझेंट केलेलं होतं. सो दिस इज एमएमएफ, एन आय इज एमएमएफ. आणि एल डिवायडेड बाय म्यू 0 म्यू आर ए म्हणजेच काय असणार आहे तर डिनॉमिनेटर एल डिवायडेड बाय म्यू 0 म्यू आर ए इज कॉल्ड एज रिलक्टन्स. दिस इज फॉर्म्युला फॉर रिलक्टन्स, दिस इज फॉर्म्युला फॉर एमएमएफ. एमएमएफ डिवायडेड बाय रिलक्टन्स झाला तुमचा काय फ्लक्स. ओके, सो phi इज इक्वल्स टू एमएमएफ अपॉन रिलक्टन्स. So this is MMF, this is reluctance. Okay, बघा दिलेलं आहे फ्लक्स इज इक्वल्स टू MMF डिवायडेड बाय रिलक्टन्स और phi इज इक्वल्स टू F डिवायडेड बाय S. तर सिमिलर हा फॉर्म्युला इथे वापरलेला आहे. आपण सेकंड मेथड बघतोय सेल्फ इंडक्टन्स काढण्यासाठी. सो हा फॉर्म्युला तिथे यूज केलेला आहे. आता phi आणि I म्हणजे हा जो I आहे इथे न्यूमरेटरला आहे, इकडे येऊन डिनॉमिनेटरला जाईल. सो phi बाय I विच इज इक्वल्स टू N डिवायडेड बाय L अपॉन म्यू 0 म्यू आर इंटू A. सो phi डिवायडेड बाय I. सो आपल्याला इंडक्टन्स सेल्फ इंडक्टन्सचा फॉर्म्युला माहिती आहे L इज इक्वल्स टू N phi बाय I. सो आपल्याला phi बाय I ची व्हॅल्यू तर आपण इथे काढली आहे, तर ही ॲज इट इज टाकलेली आहे. सो आपल्याला L चं इक्वेशन मिळालं L इज इक्वल्स टू N इंटू N डिवायडेड बाय I डिवायडेड बाय म्यू 0 म्यू आर A विच इज इन हेनरी. सो रिअरेंज केलेलं आहे सिम्पली. सो N इंटू N स्क्वेअर झालेला आहे, खालचा ॲज इट इज. ओके, सो फॉर्म्युला आपल्याला मिळालेला आहे L इज इक्वल्स टू N स्क्वेअर डिवायडेड बाय S, कारण की हा रिलक्टन्स आहे. L डिवायडेड बाय म्यू 0 म्यू आर A हा रिलक्टन्स आहे. रिलक्टन्स आपण S ने डिनोट करतो. सो आपला फॉर्म्युला काय आला L चा, L इज इक्वल्स टू N स्क्वेअर डिवायडेड बाय S. आणि L कशात मेजर केला जातो, हेनरी मध्ये मेजर केला जातो. सिमिलरली अजून एक फॉर्म्युला तिथे दिलेला आहे बघा, L इज इक्वल्स टू म्यू 0 म्यू आर A N स्क्वेअर डिवायडेड बाय L. कारण की काय बघा, हा डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर आहे. डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर म्हणजे तो न्यूमरेटरला जाईल. सो म्यू 0 म्यू आर A वरती आलेला आहे न्यूमरेटरला. ओके, आणि दिलेलं आहे H. ओके,
फॉर्म्युला लक्षात ठेवायचे, त्याशिवाय पर्याय नाहीये. तुम्हाला बेसिक माहिती असेल, बेसिकचे फॉर्म्युले माहिती असेल तर तुम्हाला लगेच इंडक्टन्सचा फॉर्म्युला प्रिपेअर करता येईल, तयार करता येईल. ओके. Now this is the third method for L. So it will be seen from article 7.10 and above that L is equals to n phi by I, which is equals to n phi is equals to Li. बघा सिम्पली क्रॉस मल्टिप्लिकेशन केलेलं आहे, n phi as it is लिहिलेलं आहे आणि हा I डिनॉमिनेटरला होता तो न्यूमरेटरला जाऊन मल्टिप्लिकेशन होणार आहे. सो Li और माइनस n phi is equals to माइनस Li. डिफरन्शिएट करायचं आहे, दोघी साईडला डिफरन्शिएट केलं. सो माइनस डी बाय डी टी एन फाय विच इज इक्वल्स टू माइनस एल डी आय बाय डी टी. ओके. तर बघा याला डिफरन्शिएट केलं आणि याला डिफरन्शिएट केलं. एल ला डिफरन्शिएट होत नाही, एल इज कॉन्स्टंट, त्यामुळे एल आपण बाहेर काढलेला आहे. मात्र आय ला डिफरन्शिएट होणार आहे, सो डी आय बाय डी टी झालेला आहे. ओके. सो माइनस एन डी फाय बाय डी टी विच इज इक्वल्स टू माइनस एल डी आय बाय डी टी. सिंपल आहे. हा आता ऍज इट इज आहे. इथला एन सुद्धा कॉन्स्टंट आहे, कॉन्स्टंट बाहेर निघालेला आहे. फक्त फायचं डेरिव्हेटिव्ह येणार आहे, सो डी फाय बाय डी टी आलेला आहे. सिंपल आहे. जे कॉन्स्टंट असतात त्या कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह निघत नाही, त्याला आपण डायरेक्ट बाहेर काढतो. ओके. As seen from the article 7.3, minus n d phi by dt is a self-induced EMF. आपण बघितलं होतं फॅरेडेस लॉ मध्ये सर्वात पहिले त्यांनी काय सांगितलं होतं, फर्स्ट लॉ आणि सेकंड लॉ. फर्स्ट लॉ मध्ये सांगितलं होतं की ईएमएफ जनरेट होतो. सेकंड लॉ मध्ये सांगितलं होतं की जी ईएमएफ आहे त्याची मॅग्नेट्यूड कोणासोबत असणार आहे, तर ती फ्लक्स लिंकेज एवढी असणार आहे. ओके. आणि त्यावरून आपण एक इक्वेशन काढलं होतं, E इज इक्वल्स टू मायनस एन डी फाय बाय डी टी. सो आपल्याला इथे ते दिलेलं आहे एन डी फाय बाय डी टी. सो याचा फॉर्म्युला काय झाला, इट इज अ सेल्फ इंडक्टन्स, इट इज अ सेल्फ इंड्युस्ड ईएमएफ. सो दिस इज ई. सो आपण लिहिलं सिम्पली EL is equals to minus L d phi by dt. If di by dt is equals to 1 ampere per second and EL is equals to 1 volt, then L चा फॉर्म्युला बघा, EL ची व्हॅल्यू 1 टाकलेली आहे आणि di by dt ची व्हॅल्यू सुद्धा 1 टाकलेली आहे. सो आपल्याला L काढता येईल. L is equals to 1 Henry. Hence, a coil has a self-inductance of 1 Henry if 1 volt is induced in it when the current through it changes at the rate of 1 ampere per second. ठीक आहे. जेव्हा 1 अँपिअर पर सेकंड असेल करंट आणि व्होल्टेज किती असेल 1 व्होल्ट असेल, तर तेव्हा तुमचं इंडक्टन्स 1 हेनरी असणार आहे. ही झाली तुमची थर्ड मेथड. ओके. बघा इंडक्टन्सचे दोन टाइप्स पडतात, एक तर सेल्फ इंडक्टन्स, एक म्युच्युअल इंडक्टन्स. सेल्फ इंडक्टन्स म्हणजे काय, फक्त स्वतःपासून तयार झालेला इंडक्टन्स. म्युच्युअल म्हणजे काय, शेजारच्या कंपोनेंट पासून तयार झालेला इंडक्टन्स. ठीक आहे. आपण सेल्फ इंडक्टन्स बघितलं. आता we are going to discuss about mutual inductance. So we have that any change of the current in coil A is always accompanied by a production of the mutual inductance EMF in the coil B. Mutual inductance may therefore be defined as the ability of one coil or circuit to produce an EMF in the nearby coil by induction when the current in the first coil changes. This action being reciprocal, the second coil can also induce an EMF in the first when the current in the second coil changes. This ability of the reciprocal induction is measured in the terms of coefficient of the mutual inductance M. तर बघा, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं सेल्फ इंडक्टन्स नावात सांगितलेलं आहे की स्वतःपासून तयार झालेला इंडक्टन्स. बट आपल्याकडे दोन कॉइल्स आहेत. ठीक आहे. तर पहिल्या कॉइल्स मध्ये करंट फ्लो होतोय. करंट फ्लो झाल्यामुळे तिथे मॅग्नेटिक फ्लक्स प्रोड्यूस होतोय. ओके. तिथे इंडक्टन्स फॉर्म झालेला आहे. पण त्या फर्स्ट कॉइल मुळे सेकंड कॉइल वर सुद्धा काहीतरी प्रमाणात इंडक्टन्स फॉर्म होतोय. म्हणजेच काय झालं, म्युच्युअल इंडक्टन्स झालं विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट. आता सेकंड कॉइल मधून एक करंट पास होतोय, तिथे एक इंडक्टन्स फॉर्म झालेला आहे आणि त्यात करंट फ्लो झाल्यामुळे फर्स्ट कॉइल वर सुद्धा काहीतरी इंडक्टन्स दिसतोय. म्हणजेच काय की म्युच्युअल इंडक्टन्स झाला, कुणावर झाला, फर्स्ट कॉइल वर झाला, कुणामुळे झाला, सेकंड कॉइल मुळे झाला. सो दिस इज द म्युच्युअल इंडक्टन्स. एकमेकांपासून इंडक्टन्स तयार झालेला आहे, त्याला म्हणणार आपण म्युच्युअल इंडक्टन्स. आणि ही प्रॉपर्टी कशी राहणार आहे, तर रेसिप्रोकल राहणार आहे. एकदा फर्स्ट मध्ये करंट फ्लो होतोय, सेकंड वर इंडक्टन्स दिसतोय, एकदा सेकंड मधून करंट फ्लो होतोय आणि फर्स्ट मध्ये इंडक्टन्स दिसतोय. म्हणजे कशी असणार आहे, रेसिप्रोकल प्रॉपर्टी राहणार आहे. आणि आपण ही जी
प्रॉपर्टी आहे ही कशामध्ये मेजर करणार आहे, तर कोएफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स मध्ये रिप्रेझेंट करणार आहे आणि त्याला आपण म्हणणार आहोत कॅपिटल एम. Okay, now this is the coefficient of mutual inductance, that is M. It can be defined in three ways. जसं आपण self inductance 3 ways मध्ये डिफाइन केले त्याचप्रमाणे म्युच्युअल इंडक्टन्स सुद्धा आहे. फर्स्ट मेथड इज let there be two magnetically coupled coil having N1 and N2 turns respectively. Coefficient of the mutual inductance between the coil is defined as the Weber turn in one coil due to 1 ampere current in the another coil. बघा अशा प्रकारे दोन कॉइल्स ठेवलेले आहे आणि एका कॉइल मध्ये करंट फ्लो होतोय, तर करंट फ्लो मुळे दुसऱ्या कॉइलवर म्युच्युअल इंडक्टन्स फॉर्म होतोय. सिमिलरली जर यामधून करंट फ्लो व्हायला लागला तर यामध्ये म्युच्युअल इंडक्टन्स फॉर्म होईल. ओके, लेट अ करंट I1 ampere when flowing in the first coil produces flux Φ1. बघा एक फर्स्ट जी कॉइल आहे तिच्यामधून I1 एवढा करंट फ्लो होतोय आणि जे फ्लक्स प्रोड्यूस होतोय दॅट इज Φ1. Okay, it is supposed that whole of this flux linked with the turn of the second coil. असं सपोज करायचं आहे की हा जो पूर्णचा पूर्ण फ्लक्स आहे Φ1 एवढा हा सेकंड कॉइलला लिंक झालेला आहे. देन फ्लक्स लिंकेज that is Weber turn in second coil for unit current in the first coil are N2 into Φ1 divided by I1. Hence by definition mutual inductance M is equals to N2 Φ1 divided by I1. ओके, बघा आपण सेल्फ इंडक्टन्स मध्ये बघितलं होतं सेल्फ इंडक्टन्स L which is equals to N5 by I. ठीक आहे, N5 म्हणजे काय, एक नंबर ऑफ टर्न्स होता, प्रोडक्ट ऑफ नंबर ऑफ टर्न्स आणि फ्लक्स तुमचा असतो फ्लक्स लिंकेज. ठीक आहे, आणि डिवाइड बाय I होता. कशासाठी होता तो, सेल्फ इंडक्टन्स साठी होता. सिमिलर फॉर्म्युला आहे म्युच्युअल इंडक्टन्स साठी, फक्त फरक असा आहे की जी फर्स्ट कॉइल आहे त्याच्यापासून जो फ्लक्स प्रोड्यूस झालेला आहे तो असतो तुमचा Φ1 आणि त्याच्यामधलाच करंट म्हणजे I1. पण कोणावर होणार आहे हे, तर सेकंड कॉइलवर होणार आहे. त्यामुळे सेकंड कॉइलचे नंबर ऑफ टर्न्स घ्यायचे. ठीक आहे, मात्र फॉर्म्युला सेमच आहे, म्हणजे N आहे इथे, फाय आहे, डिवाइडला I पण आहे. पण कोणामुळे होतंय तर फर्स्ट कॉइल मुळे होतोय म्हणून त्याचाच फ्लक्स आणि त्याचाच करंट घ्यायचा आहे. कोणावर होतोय, सेकंड कॉइलवर होतोय, त्यामुळे त्याचे नंबर ऑफ टर्न्स घ्यायचे. हे झालं तुमचं म्युच्युअल इंडक्टन्स. इफ वेबर टर्न इन सेकंड कॉइल ड्यू टू 1 ampere current in the first coil, that is N2 into Φ1 divided by I1 which is equals to 1. Then as seen from the above M is equals to 1 Henry. आता त्यांनी दिलेलं आहे की जर करंट 1 असेल, फ्लक्स 1 असेल आणि N2 सुद्धा 1 असेल तर तुमचा M काय येणार आहे, तर 1च येणार आहे, 1 हेनरी येणार आहे. Hence two coil are said to have the mutual inductance of the 1 Henry in 1 ampere current when flowing in the one coil produces flux linkages of the 1 Weber turn in the other. म्हणजेच काय, इथे सेंटेन्स दिलेलं आहे. सो बघा, कॉइल मध्ये 1 हेनरी एवढा म्युच्युअल इंडक्टन्स आहे असं आपल्याला म्हणता येईल ज्यावेळेस एकच नंबर ऑफ कॉइल असेल आणि 1 वेबर एवढा फ्लक्स असेल आणि त्याच्यातून जो करंट फ्लो होतो तो 1 ampere असेल तेव्हा. ओके, नाउ सेकंड मेथड फॉर M. We will now deduce an expression for coefficient of mutual inductance in the term of the dimension of the two coils. So flux in the first coil is Φ1 which is equals to N2 I1 divided by L upon mu 0 mu r A. हा फॉर्म्युला तुम्हाला मी ऑलरेडी सांगितला कुठून आलेला आहे, कसा आलेला आहे आणि कसा डिराइव्ह झालेला आहे हे पण सांगितलं होतं. सो सिमिलर फॉर्म्युला आहे फॉर कॉइल नंबर 1. फ्लक्सचा फॉर्म्युला आहे त्यामुळे युनिट काय येणार आहे, वेबर येणार आहे. फ्लक्स डिवायडेड बाय एम्पियर विच इज इक्वल्स टू Φ1 डिवायडेड बाय I1. बघा Φ1 आणि हा इकडचा I1 खाली गेलेला आहे. Equation as it is thus. Assuming that whole of this flux is linked with the another coil, that is second coil, and second coil has number of turns N2, the Weber turns in it due to the flux divided by ampere in the first coil is. So mutual inductance आपण बघतोय, तर mutual inductance which is equals to N2 Φ1 divided by I1. So Φ1 divided by I1 आपल्याला माहिती आहे. As it is ते इक्वेशन इथे पुट केलेलं आहे. So we get final equation as M is equals to mu 0 mu r A N1 by N1 N2 divided by L Henry. Okay. Similarly M is equals to N1 N2 divided by L upon mu 0 mu r A. So L upon mu 0 mu r A आहे तुमचा असतो रिलक्टन्स आपण कशाने डिनोट करतो तर S ने. So final equation for M is equals to N1 N2 divided by S Henry. Okay. Now the third method for M, तर बघा M is equals to N2 Φ1 divided by I1. हे आपण फर्स्ट मेथड मध्ये काढलं होतं इक्वेशन.
सो हा जो आय आहे I1 आहे हा डिनोमिनेटरला इकडे जाऊन तो मल्टिप्लिकेशनला येईल. सो mi1 which is equals to into phi1 as it is. सो त्याला मायनस मायनस साइन मल्टिप्लाय केलेलं आहे ओनली. सो मायनस m2 phi1 which is equals to मायनस m I1. सो डिफरन्शिएट करायचं आहे. into हा काय आहे तर कॉन्स्टंट आहे, into बाहेर निघालेला आहे. सो d phi1 by dt येणार आहे. सिमिलरली m पण तुमचा कॉन्स्टंट आहे, m बाहेर निघालेला आहे. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ I1 येणार आहे फक्त. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ I1 विथ रिस्पेक्ट टू t. ओके, सो याला काय म्हणणार आपण म्युच्युअली इंड्युस्ड EMF म्हणणार. सो दिस इज EMF. EMF is represented as Dm which is equals to minus m di1 by dt. di1 by dt तुमचा 1 ampere per second असेल. त्याचप्रमाणे EM तुमचा 1 व्होल्ट असेल तर तुमचा M काय येणार आहे 1 हेनरी. Hence two coils are said to have the mutual inductance of 1 Henry if current changing at the rate of 1 ampere per second in one coil induces a EMF of 1 volt in the another coil. जेव्हा हा तुमचा 1 असेल त्याचप्रमाणे di1 by dt 1 असेल त्यावेळेस तुमचा mutual inductance 1 Henry येणार आहे. Okay, this is the third method for him. Now we are going to discuss about the magnetization curve. The approximate magnetization curve of a few magnetic material is shown in this figure. This curve can be determined by the following method, provided the material are in the form of rings. So first one is by means of the ballistic galvanometer and second one by means of the flux meter. So first method is ballistic galvanometer. Magnetization curve दोन टाइप्स मध्ये आपण शिकणार आहोत. फर्स्ट म्हणजे बॅलिस्टिक गॅल्व्हनोमीटरने मेजर केलेलं आणि सेकंड म्हणजे फ्लक्स मीटरने. तर बघा इथे ही जी फिगर दिसते इथे काही मटेरियल सुद्धा दिलेले आहे. त्या मटेरियल्स ने तुमचा मॅग्नेटिक कर्व कसा आहे ते शो केलेलं आहे. In this figure shows the specimen ring of uniform cross section wound uniformly with a coil P which is connected to the battery P through a reversing switch RS, a variable resistance R1 and an ammeter. Another secondary coil is also wound over a small portion of the ring and it is connected through a resistance R in the plastic galvanometer PG. The current through the primary P can be adjusted with the help of R1. Suppose the primary current is I. When the primary current is reversed by the means of RS, the flux is reversed to the I, flux is reversed to S. Hence, the induced EMF is produced in it which send a current through BG. This current is of very short duration. The first deflection of throw of the BG is proportional to the quantity of the electricity of the charge passing through it, so long as the time taken for this charge to flow is short as compared with the time of one oscillation. So if phi is equals to first deflection or throw of the galvanometer with the primary current I is reversed and K is the ballistic constant of the galvanometer, that is charge per unit deflection. Then charge passing through BG is K theta which is in coulombs. Let phi is equals to flux in Weber produced by primary current of I amperes. T is the time of reversal of the flux. Then rate of change of flux which is equals to 2 phi by T Weber per second. बघा ही जी फिगर आहे यामध्ये दिलेला आहे. बघा हा एक स्पेसिमन आहे P आणि यावर एक कॉइल वाउंड केलेली आहे. युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड कॉइल आहे ही आणि इथे ही वाउंड केलेली आहे. त्याचप्रमाणे इथे B आहे. B म्हणजे काय बॅटरी आहे. RS इज अ रिव्हर्सल स्विच आहे. रिव्हर्सल स्विच तुम्हाला शब्दावरूनच कळत असेल की याची डायरेक्शन आपण रिव्हर्स करू शकतो. त्यानंतर व्हेरिएबल रेझिस्टन्स एक दिलेला आहे दॅट इज R1 आणि एक ॲमीटर दिलेला आहे दॅट इज A. ओके, त्यानंतर एक अनदर सेकंडरी कॉइल आहे विच इज S. तर हा S चा काही जो स्मॉल पोर्शन आहे हा पण या कॉइलवर बाउंड केलेला आहे. त्यानंतर इकडे रेझिस्टन्स दिलेला आहे जो की व्हेरिएबल आहे. त्यानंतर एक बॅलिस्टिक गॅल्व्हनोमीटर BG दिलेला आहे. दिस इज बॅलिस्टिक गॅल्व्हनोमीटर. ओके, नाउ आता काय सांगितलेलं आहे त्यांनी बघा हा जो प्रायमरी मधला जो करंट असणार आहे तर हा आपल्याला ऍडजस्ट करता येईल. कोणामुळे ऍडजस्ट करता येईल तर रेझिस्टन्स R1 मुळे ऍडजस्ट करता येईल. बघा प्रायमरी करंट I असणार आहे. आपल्याला सपोज करायचं आहे की प्रायमरी करंट हा I असणार आहे. त्यानंतर आपण RS स्विच यूज केलं. RS स्विच मुळे काय होणार आहे तर करंट रिव्हर्स होणार आहे. करंट रिव्हर्स झाला त्यामुळे तुमचा इंड्यूस EMF कसा होणार आहे तर तो सुद्धा रिव्हर्स होणार आहे. ठीक आहे, त्यावेळेस इथे एक करंट फ्लो होणार आहे आणि तो करंट कोण मेजर करणार आहे तर BG मेजर करणार आहे आणि
बघा या बीजीचं जे डिफ्लेक्शन असणार आहे ते कोणाला प्रपोर्शनल असणार आहे, तर क्वांटिटी ऑफ द इलेक्ट्रिसिटीला प्रपोर्शनल असणार आहे. ओके, त्यानंतर इकडे दिलेलं आहे बघा थीटा काय असतो, फर्स्ट डिफ्लेक्शन असतो. जेव्हा तुमचा करंट रिव्हर्स होईल त्यावेळेस तुमचं डिफ्लेक्शन होणार, सो डिफ्लेक्शन म्हणजे थीटा असतो. के म्हणजे बॅलिस्टिक कॉन्स्टंट ऑफ गॅल्व्हनोमीटर असतो, म्हणजेच काय चार्ज पर युनिट डिफ्लेक्शन. एक डिफ्लेक्शन झालं की त्याच्यामध्ये जितका चार्ज असेल तो त्याला आपण के ने रिप्रेझेंट करतो. आता आपल्याला पाहिजे आहे की चार्ज पासिंग थ्रू बीजी, तर बीजी मधून म्हणजे ते गॅल्व्हनोमीटर मधून किती चार्ज पास होतोय. इथे चार्ज आहे आणि डिफ्लेक्शन नंतर चार्ज पास होतोय म्हणून त्याचं प्रोडक्ट केलं आपण. तर हे झालं तुमचं चार्ज पासिंग थ्रू बीजी. आपल्याला फ्लक्स माहिती आहे दॅट इज फाय, करंट माहिती आहे दॅट इज आय, आणि टी माहिती आहे दॅट इज टाइम. आता हे कधी घ्यायचे, जेव्हा तुमचा करंट हा रिव्हर्सल होणार आहे. करंट रिव्हर्स झाला, फ्लक्स रिव्हर्स झाला की त्यामुळे ईएमएफ सुद्धा रिव्हर्स होतो. ठीक आहे, आता हे आपल्याला सगळं टर्मिनॉलॉजी माहिती आहे दॅट इज फाय, आय आणि टी. तर आपल्याला चेंज इन फ्लक्स करता येईल. सो चेंज इन फ्लक्स विच इज इक्वल्स टू 2 डिवायडेड बाय टी वेबर पर सेकंड. नाउ इफ N2 is the number of turns in the secondary coil S, then average EMF is induced. आता average EMF काढायचा आपल्याला E. ओके, आणि N2 काय आहे तुमचा नंबर ऑफ टर्न्स इन सेकंडरी. बघा या फिगर मध्ये सांगितलं होतं दिस इज सेकंडरी, दिस इज प्रायमरी. ओके, तर ह्या सेकंडरीचे टर्न्स असणार आहे तुमचे N2 नंबर ऑफ टर्न्स. सो आपल्याला ईएमएफ तिथे इंड्यूस होणार आहे विच इज इक्वल्स टू N2 इंटू 2 बाय टी. आता 2 बाय टी आपण ऑलरेडी काढलं चेंज इन फ्लक्स. ओके, नाउ द सेकंडरी करंट और करंट थ्रू बीजी. आता या बीजी मधून करंट किती फ्लो होतो, बीजी मधला करंट आणि सेकंडरी करंट हा सेम असणार आहे. सो करंट विच इज इक्वल्स टू 2N2 5 डिवायडेड बाय RST. ओके, N2 म्हणजे काय तुमचे सेकंडरीचे टर्न झाले, फाय तुमचा फ्लक्स आहे, 5 बाय टी तर ऍज इट इज लिहायचं आपल्याला 5 बाय टी 2 बाय टी ऍज इट इज राहणार आहे. N2 पण ऍज इट इज आहे, फक्त आपण डिवाइड कशाने केलेलं आहे, RS ने डिवाइड केलेलं आहे. सो RS म्हणजेच काय तुमचा RS इज अ टोटल रेजिस्टन्स ऑफ द सेकंडरी सर्किट. चार्ज फ्लोइंग थ्रू बीजी विच इज इक्वल्स टू, आता यामधून बीजी मधून किती चार्ज फ्लो होतोय. सो ऍव्हरेज करंट इंटू टाइम केला तर तुमचा चार्ज येणार आहे. ऍव्हरेज करंट तुम्हाला माहित पडलेलं आहे बघा, इथे करंट काढलेला आपण, तर त्याला आपण टाइमने मल्टिप्लाय केलेलं ओनली. सो टाइम इथला आणि डिनॉमिनेटरचा टाइम टी कॅन्सल. सो वी गेट 2N2 डिवायडेड बाय RS कुलम. सो इक्वेशन 1 आणि 2, आधी जे इक्वेशन होतं आणि दुसरं इक्वेशन, त्यामधून आपल्याला कळतं के थिटाची व्हॅल्यू. सो के थिटा विच इज इक्वल्स टू 2N2 डिवायडेड बाय RS. ओके, आणि यावरून आपण फ्लक्स काढलेला आहे, फक्त रिअरेंज केलेलं आहे, फ्लक्स काढलेला आहे. तर फ्लक्सचं इक्वेशन के थिटा RS डिवायडेड बाय 2N2 वेबर. If AM square is a cross sectional area of a ring, then the flux density. आता density काढलेला आहे, डेन्सिटीचा फॉर्म्युला माहिती आहे, B is equals to 5 by E. सो आपण 5 काढलेला आहे, ऍज इट इज लिहिलेला आहे आणि डिनॉमिनेटरला फक्त A ने डिवाइड केलेला आहे. सो वी गेट दिस इक्वेशन अँड द युनिट ऑफ D is वेबर पर मीटर स्क्वेअर. सो अशा पद्धतीने आपण मॅग्नेटायझेशन कर्व शिकलो बाय Ballistic galvanometer. Okay, now second one is by flux meter, magnetization curve by flux meter. So in this method, the PG of this figure is replaced by the flux meter, which is just a special type of the Ballistic galvanometer. When current through P is reversed, the flux is also reversed. The deflection of the flux meter is proportional to the change in the flux linkages of the secondary coil. If the flux is reversed from +5 to -5, the change in the flux meter is in the secondary S is 2N2. So phi is the corresponding deflection of the flux meter and C is the flux meter constant, that is Weber turns per unit deflection. तर बघा फक्त काय केलेलं आहे, आधीच्या ज्या फिगर मध्ये Ballistic galvanometer आपण तिथे पुट केलेलं आहे, त्याच्याऐवजी फक्त तिथे फ्लक्स मीटर यूज केलेला आहे. स्पेशल टाइप ऑफ Ballistic galvanometer आहे आणि बाकी सेम आहे. म्हणजे काय की करंट रिव्हर्स झाल्यामुळे तुमचा फ्लक्स रिव्हर्स झाला, फ्लक्स रिव्हर्स झाल्यामुळे तुमचा ईएमएफ जनरेट होतो, तो सुद्धा रिव्हर्स होतो. ओके, आता जर तुमचा फ्लक्स +5 पासून -5 पर्यंत रिव्हर्स झालेला असेल तर त्याच्या फ्लक्स लिंकेज प्रोड्यूस होणार आहे सेकंडरी कॉइल मध्ये, तर तो कसा असणार आहे 2N2 असणार आहे. ठीक आहे, फाय म्हणजे डिफ्लेक्शन तुम्हाला माहिती आहे, सी म्हणजे फ्लक्स मीटर कॉन्स्टंट तुम्हाला माहिती आहे. ओके, सो वी हॅव चेंज ऑफ द फ्लक्स इन S विच इज इक्वल्स टू C थिटा. C थिटा म्हणजे काय तुमचा फ्लक्स कॉन्स्टंट आणि
डिफ्लेक्शन. याचं फक्त मल्टिप्लिकेशन केलेलं आहे. आधी बलास्टिक गॅल्व्हॅनोमीटर मध्ये C च्या जागेवर K होता, सिंपल होतं. सो देअरफॉर 2 phi N2 which is equals to C theta. Okay, so we have phi ची value, so phi is equals to C theta divided by N2 Weber. So we have B म्हणजे काय, तुमचा मॅग्नेटिक डेन्सिटी. सो मॅग्नेटिक डेन्सिटी इज फ्लक्स डिवायडेड बाय एरिया. सो आपण सिम्पली ह्या फ्लक्सचं इक्वेशन काढलेलं आहे, त्याला A ने डिवाइड केलं. सो वी हॅव फॉर्म्युला फॉर B and it is represented in Weber or meter square. ओके, सो अशा पद्धतीने आपण सेल्फ इंडक्टन्स शिकलो, म्युच्युअल इंडक्टन्स शिकलो, त्यानंतर मॅग्नेटायझेशन कर्व शिकलो. त्यामध्ये पण 2 टाइप्स पडतात. पहिला म्हणजे बलास्टिक गॅल्व्हॅनोमीटरने आणि दुसरा म्हणजे फ्लक्स मीटरने. सिमिलरली सेल्फ इंडक्टन्स आणि म्युच्युअल इंडक्टन्स मध्ये पण आपण 3 टाइप्स बघितलेले. सेल्फ साठी 3 टाइप्स आणि म्युच्युअल साठी 3 टाइप्स. कशा पद्धतीने आपण म्युच्युअल इंडक्टन्स हा काढू शकतो. मग एक आहे तर आपण रिलक्टन्स विथ रिस्पेक्ट टू रिलक्टन्स काढलेला आहे. एक तुमचा सिम्पली EMF चा इक्वेशनने म्हणजे डेरिव्हेटिव्ह काढलेला आहे आणि एक सिंपल आहे तुमचा. असे 3 प्रकारचे टाइप्स आपण त्यामध्ये बघितलेले आहेत. ओके, सो इन दिस वे वी कंप्लीट अवर सेकंड चॅप्टर. थँक यू फॉर वॉचिंग व्हिडिओ. स्टे सेफ, स्टे हेल्दी. थँक यू.